आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत. नमस्कार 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 बालदोस्तांनो, कसे आहात? आता पाऊस सुरू झाला आहे, हो ना? बरेच दिवस या पावसाने आपल्याशी खेळच खेळला, येतच नव्हता. पण आता मात्र अधूनमधून यायला लागला आहे, हो ना? बालदोस्तांनो, पाऊस सुरू झाला की मला पावसाची गाणी आठवतात. तुम्हाला आठवतात का? तुम्ही म्हणता का पावसाची गाणी? आजच्या आपल्या बालजगत या कार्यक्रमात आपण अशीच पाऊस गाणी ऐकणार आहोत. तुम्हाला ऐकायला आवडतील ना? ही गाणी म्हणणारे आपले बालमित्र आहेत रुद्राणी मुळे, त्रिशा पेणसे, कपिश माइणकर, कौशिकी रानडे, इरा भाटवडेकर, कौशिकी नवाथे आणि सावनी सरपोतदार. आणि या आपल्या बालदोस्तांना हार्मोनियमची साथ केली आहे ओजस करकरे यांनी, तर तबला साथ केली आहे स्वरूप नेने यांनी. इतर तालवाद्य स्वराज्ञी सरपोतदार. आणि या पाऊस गाण्यांचं सूत्रनिवेदन केलं आहे सावनी सरपोतदार हिने. या बालदोस्तांना मार्गदर्शन केलंय संध्या सुर्वे यांनी. चला तर मग, पाऊस तर हळूहळू पडायला लागलाय, आपणही पाऊस गाण्यांमध्ये चिंब होऊया. ऐकूया आजचा आपला बालजगतचा पाऊस गाण्यांचा कार्यक्रम. नमस्कार बालदोस्तांनो, बालजगत या कार्यक्रमामध्ये मी सावनी सरपोतदार आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमात आम्ही तुमच्यासाठी पाऊस गाणी घेऊन आलो आहोत. काय मग मित्रांनो, पाऊस पडायला लागला की नाही तुमच्याकडे? यावर्षी पाऊस चांगलाच लांबला, पण आता थोडा थोडा पडायला लागलाय. आमच्या क्लासची रुद्राणी म्हणतीये पावसाने नुसती पिरपिर लावली. या पावसाच्या पिरपिरीमुळे नेमकं काय झालंय ते रुद्राणी मुळेच्या आवाजातच ऐकूया. पेर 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 पावसाची त्रेधा तीर सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. रस्त्यावर मोटार गाड्यांची शर्यत लागली पोहायची. बाबांना ऑफिसची घाई घाई, छत्रीला त्यांच्या लागली धार. फजिती झाली कपड्यांची, त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. ताईंच्या साडीची परेड घडी, चिखलाची सुंदर उठली घडी. दादा शरदूचा भरता साठ, पावसाने उचलली तुमची पाठ. बंबेरी उडाली फॅशनची, त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. कुणीतरी सांगा हो काही उपाय, गुरुजींचं चिखलात फसलंय पाय. शाळेला सुट्टी पडली उगाच, घरात बसायचं माझ्या मागे जात. संधी हुकली भिजायची, त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. पेर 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 पावसाची त्रेधा तीर पिंड सगळ्यांची. सुरुवातीला पावसाने अशी पिरपिर लावली खरी, पण आता मात्र पावसाने जोर धरायला सुरुवात केली आहे. टपोरे थेंब पडू लागलेत.
काही ठिकाणी गाराही पडायला लागलेत आणि आमची छोटी मैत्रीण त्रिशा पेंडसे हिला गारा वेचायचा मोह आवरत नाहीये. मग बघूया ती काय म्हणते या गाण्यात. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पाना लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पाना लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला. घर घर गिरकी घेते झाड, घर घर गिरकी घेते झाड, धर धर वाजे दार कवार, धर धर वाजे दार कवार. अंगणातही बघता बघता, अंगणातही बघता बघता, पाणी लागे सासू. पाऊस आला. ओसळूनी सर गेली रे, ओसळूनी सर गेली रे, उन्हे ढगातून आली रे, उन्हे ढगातून आली रे. इंद्रधनुष्यामध्ये झळकती, इंद्रधनुष्यामध्ये झळकती, हिरे माणके पाचू. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पाना लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. आता मात्र पाऊस चांगलाच कोसळायला लागलाय. काळे भोर ढग आकाशात गर्दी करायला लागलेत. मोरांचा केकाराव ऐकू येऊ लागलाय. अशा वेळी कवी गदी माडगुळकर यांचं वरदक्षिणा चित्रपटातील घन घन माला हे गीत नाही आठवलं तरच नवल. हेच गीत आपण ऐकूया कपीश मायणकर याच्याकडून. घन घन माला नभी दाटल्या, कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या, कोसळती धारा. के कारव करी मोर काननी, उभवना उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या, कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी, कालिंदीच्या तटी श्रीहरी, तशात घुमवी धुंद बासरी, तशात घुमवी धुंद बासरी. एक नामिक सुगंध येतो, एक नामिक सुगंध येतो, ओल्या अंधारा, ओल्या अंधारा. घन घन माला
असा बेधुंद पाऊस कोसळत असताना ढगांचा गडगडाट, विजांचा चमचमाट, सगळंच दृश्य कसं विलोभनीय. बदकांचा नाचणारा थवा, बेडूक दादांचं डराव ओरडणं, या सगळ्यामुळे आमची मैत्रीण कौशिकी रानडे पावसात चिंब भिजायला निघाली आहे. आणि ती म्हणतीये, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते हो उदे, ए आई मला पावसात जाऊ दे. ए आई, मी पावसात जाऊ? नाही नाही नाही. ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजान भातून मला खुणविती. मेघ कसे बघ गडगड करीती, विजान भातून मला खुणविती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधून त्यांचा मजला पाठ लाग करू दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, धारे खाली उभा राहुनी, पायाने मी उडविन पाणी. धारे खाली उभा राहुनी, पायाने मी उडविन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. पाऊस तर सगळ्यांनाच प्रिय. झाडे, वेली, पशु, पक्षी यांना नवजीवन देणारा असा हा पाऊस. इंद्रधनुष्याचं दर्शन होतं ते याच पावसात. हे सगळं जरी खरं असलं तरी मोराचं आणि पावसाचं एक वेगळंच नातं आहे. पिसारा फुलवलेला मोर बघण्यात एक वेगळीच मजा आहे. अशा या मोराशी आमची छोटी मैत्रीण इरा भाटवळेकर हिची छान जोडी जमली. बघूया इरा त्या मोराला काय सांगते ते. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांची वारा झुंजला रे, काळ काळ कापूस पिंजला रे. आता तुझी बाई वीज देते ताई, आता
पावसामुळे सगळ्यांची काय अवस्था झाली आहे हे तुम्ही ऐकलंतच. पाऊस आता हळूहळू स्थिर होतोय. नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. अशा वेळी पावसाळी सहल तर हवीच नाही यार. अशी पावसाळी सहल कोणाला आवडत नाही. हिरवीगार धरणी, उंच उंच डोंगर, त्या डोंगरांच्या उंच कड्यांवरून वाहणारे धबधबे, मंद धुंद थंडगार हवा, हे सगळं अनुभवण्यासाठी पावसाळी सहल तर हवीच बाबा. आमची मैत्रीण कौशिकी नवाथे अशाच एका पावसाळी सहलीला गेली. त्याच पावसाळी सहलीचं वर्णन आपण तिच्याकडूनच ऐकूया. अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई. वारा वारा गरा गरा सो सो सो, डोल्या डोल्या ढगात डुंग डुंग डुंग. वारा वारा गरा गरा सो सो सो, डोल्या डोल्या ढगात डुंग डुंग डुंग. विंचबाई अशी काही चोऱ्यामध्ये घडी, विंचबाई अशी काही चोऱ्यामध्ये घडी. आकाशाच्या पाठीवर चमचम झाडी. अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. डुंबाला डमक्याचा करूयात लाव, डुंबाला डमक्याचा करूयात लाव. साबू विभू नको थोडा चिखाला लाव. अगं बाई, ढगं बाई, अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. अगं बाई, ढगं बाई, लागली काय ढगाला उन्हाची केवढी जाय. थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगं बाई, ढगं बाई, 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 अगं बाई, ढगं बाई. पावसामुळे सगळ्यांची काय अवस्था झाली आहे हे तुम्ही ऐकलंतच. पण माझी मात्र अवस्था वेगळीच झाली आहे. पागोळ्या पडू लागल्या आहेत. गाई गुरं हंबरायला लागली आहेत. मातीचा सुगंध येतोय. अशा वेळी मी तुम्हाला काय सांगतेय माहितीये? विसरा आता पाटी पुस्तक, मजेत झेला धारा. पाऊस आला रे पाऊस आला. टप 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 थेंब वाजती गाणे गातो वारा. विसरा आता पाटी पुस्तक.
आले झिमझिम पाणी, घराघरावर कौलारावर आले झिमझिम पाणी. गुणगुणती झाडांची पाने, हिरवी हिरवी गाणी. गुणगुणती झाडांची पाने, हिरवी हिरवी गाणी. अवती भवती भिजून माती, अवती भवती भिजून माती. सुगंध भरला सारा, विसराता पाठी पुस्तक, विसराता पाठी पुस्तक. मजेत झेला धारा, पाऊस आला रे पाऊस आला, पाऊस आला रे पाऊस आला. टप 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 टप, टप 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 टप. काळाभोर गाना झाली कोसळण्याची घाई, काळाभोर गाना झाली कोसळण्याची घाई. इवले इवले पंख फुलवूनी गाते ही चिवताई, इवले इवले पंख फुलवूनी गाते ही चिवताई. आनंदे हंबरती गाई, आनंदे हंबरती गाई. समोर विसरून चारा, विसराता पाठी पुस्तक, विसराता पाठी पुस्तक. मजेत झेला धारा, पाऊस आला रे पाऊस आला, पाऊस आला रे पाऊस आला. टप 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 टप, टप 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 टप. काय बालदोस्तांनो, कसा वाटला आमचा कार्यक्रम? पावसाळी गीतांचा कार्यक्रम आम्ही केला खरा, पण यावर्षी पावसाची अवस्था काय आहे हे आपणा सर्वांनाच ठाऊक आहे. भरमसाठ वृक्षतोड, वायू प्रदूषण, युद्ध, वाढती लोकसंख्या यामुळे निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल बिघडलाय. त्यामुळे ऋतुचक्रावर परिणाम होत आहे आणि त्याचे फटके मानवाला बसू लागले आहेत. हे सगळं टाळायचं असेल तर निसर्गाचा आणि पर्यावरणाचा समतोल आपणच राखायला हवा. झाडे लावूया, झाडे वाचवूया आणि आपल्या पृथ्वीचे रक्षण करूया. पुन्हा भेटूच. धन्यवाद. काय बालदोस्तांनो, ही पाऊस गाणी आठवली का तुम्हाला? तुम्हाला ही म्हणायला आवडतील ना? ही पाऊस गाणी गाणारे आपले बालमित्र होते रुद्राणी मुळे, त्रिशा पेणसे, कपिश माइणकर, कौशिकी रानडे, इरा भाटवडेकर, कौशिकी नवाथे आणि सावनी सरपोतदार. त्यांना हार्मोनियमची साथ केली होती ओजस करकरे यांनी आणि तबला साथ होती स्वरूप नेने यांची. इतर तालवाद्य स्वराज्ञी सरपोतदार आणि कार्यक्रमाचं सूत्रनिवेदन केलं सावनी सरपोतदार हिने. आणि या बालदोस्तांना मार्गदर्शन केलं होतं संध्या सुर्वे यांनी. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. बालदोस्तांनो, आपल्या या कार्यक्रमाची वेळ ही गाणी ऐकताना कधी संपली कळलंच नाही. आता मात्र मी सोनाली सावंत या कार्यक्रमामधून तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूच पुढच्या बालजगतमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत.